action. चला. होय होय सर. ते कुठे चाललंय? मी म्हटलं मोठा देवीला चाललोय. ते म्हटलं मला पण जायचंय. मी दर्शनाला दोघं बरोबरच आले. ते गाडी चालवायला बसले. म्हटलं गाडी चालवायची. आता शेवटी महायुतीचं सरकार आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार आहे राज्यामध्ये. माझ्या गाडीची स्टेअरिंग त्यांनी धरली, त्यामुळं कोणी कोणाच्या गाडीची स्टेअरिंगवर बसलं हा महत्वाचा मुद्दा नसून आगामी कालखंडामध्ये हे जे काही चित्र भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी हे एकत्रितपणे निवडणुकीला सामोरं जाते. विकासाच्या संदर्भामध्ये पुढे आहे तर आम्ही तर एका जिल्ह्यातले आमदार आहोत, त्यामुळं एकामेकाच्या गाडीत बसणं किंवा गाडी चालवणं ही काही चांगलीच बाब आहे. सुसंस्कृतपणाचं लक्षण आहे. त्यामुळं लोकांनी रोज बसलं उठलं ते चालतंय. आम्ही एकाच दिवस बसलो तर पहिल्यांदाच एवढी चर्चा व्हायची काही आवश्यकता नाही. प्रश्न असा आहे की आम्ही गेल्या 3-4 तासापासून एकत्र आहोत, याचा तुम्ही काय अंदाज बांधायचं हे तुमचा व्ह्यू आहे, त्यामुळे आम्ही आहेत बरोबर. आता तिसगाव या ठिकाणी जेवणाचं नियोजन ज्यावेळेस मी पाहत होतो त्यावेळेस जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राम शिंदे साहेबांना कळलं की ते मोठ्या प्रमाणात जी यात्रा चालू आहे त्या यात्रेला आपण भेट दिली पाहिजे. त्यावेळेस ते भेट देण्यासाठी त्या ठिकाणी आले आणि भेट देण्यासाठी आल्यानंतर त्यांनी मला विचारपूस केली कशा पद्धतीने नियोजन चालतं काय चालतं. आणि नंतर त्यांना विचारलं साहेब कुठं चालले तुम्ही, त्यांनी मी मोठ्या देवीला आरतीला चाललेलो आहे. म्हणलं मला पण आरतीला यायचं आणि मी गाडी चालवायला बसलो. कारण त्यामागं कारण आहे, कारण मी ज्यावेळेस मी राजकारणात आल्यानंतर 2 पालकमंत्री मी जवळून पाहिले, ते म्हणजे आदरणीय भुवनराव पाचपुते दादा आणि राम शिंदे साहेब. आणि राम शिंदे साहेब ज्यावेळेस पालकमंत्री होते त्यावेळेस मी राजकारणाच्या प्रवाहात चांगल्या पद्धतीने काम करीत होतो. पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम करीत होतो. मी एका विरोधी पक्षात असताना सुद्धा ज्यावेळेस माझ्या मतदारसंघातल्या अडचणी होत्या त्यावेळेस मी अडचणी सोडवण्यासाठी हक्काने त्यांच्याकडे जायचो. त्यावेळेस मला ती मदत केलेली मला जाणीव आज पण आहे. त्यामुळं मला एक त्यांच्याबद्दल एक वेगळी आत्मीयता आहे आणि एक वेगळं प्रेम असल्यामुळं मी त्यांची गाडी चालवायला बसलो. हे पण माझं भाग्य आहे. त्यामुळं मी समाधानी आहे, कारण त्यांची गाडी चालवायला ड्रायव्हर म्हणून मी बसलो ही एक गोष्ट माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट होती. संकेत म्हणण्यापेक्षा आम्ही मागच्या कालखंडात वेगवेगळ्या पक्षात मतप्रवाहत होतो. मी महाविकास आघाडीत होतो साहेब, त्यावेळेस भाजप एक वेगळं त्या ठिकाणी विधानसभेत नव्हते, पण तरी पण आमचं एक वेगळं प्रेम आणि आत्मीयता होती. पण पक्षीय बंधन होते त्यामुळं तरी पण आम्ही पक्षीय बंधन असल्यामुळं कधी अशी एकत्रित आलो नाही. पण आता महायुतीत आम्ही असल्यामुळं आज आम्ही एकत्रित आलो. त्यामुळं संकेत काय समजून घ्यायचे कोणाला ते समजून घेतले तरी चालतील. पण एक योगायोग म्हणा किंवा देवीचं आम्हाला एकत्रित बोलवणं झालं हे आमच्या दोघांसाठी पण एक आज भाग्याचा दिवस आहे. नाही ते टी व्हीच्या माध्यमातून मला पाहायला मिळालं तर मला हे जे व्हिडिओ आहे, हा जो क्लिप आहे, हे महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेने पाहिली की महायुती किती बळकट आहे. आज महायुती जर यशस्वी झाली असेल तर ती नगर जिल्ह्यात झाली याचं चित्र आहे. आणि म्हणून अजितदादांनी घेतला निर्णय, एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतला निर्णय आणि फडणवीसाहेबांनी घेतला निर्णयाची एकदम काटेकोर अंमलबजावणी कुठं झाली असेल तर ती मोठ्या देवीच्या या पावनभूमीमध्ये झाली. आणि म्हणून आता मला पूर्णपणे विश्वास आहे की जो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार लोकसभेला 3 लाखापेक्षा जास्त निवडून येणार होता आता तो अधिक मताधिक्याने निवडून येण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे.